नमस्कार. शिल्पास रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण अगदी झटपट आणि चविष्ट अशी डाळ खिचडी तडका बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण 1 कप बासमती तांदूळ, अर्धा कप तूर डाळ, पाव कप मूग डाळ आणि पाव कप मसूर डाळ घेतलेली आहे. आता हे डाळ आणि तांदूळ आपण 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. डाळ आणि तांदूळ धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालून हे अर्धा तास असेच भिजत ठेवूयात. त्यानंतर आपण कढईमध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, 2 कापलेल्या हिरव्या मिरच्या, 1 चमचा बारीक करून घेतलेले लसूण आणि आले आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पाने टाकून घेऊया. आता हे सर्व आपण लो फ्लेमवरती 1-2 ते 3 मिनिट याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊयात. त्यानंतर इथे आपण 1 कांदा उभा पातळ कापून घेतलेला आहे, तोही या फोडणीमध्ये टाकून घेऊयात. आता हा कांदा आपण 1-2 ते 3 मिनिट मीडियम फ्लेमवरती परतून घेऊयात. त्यानंतर 1 बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता हे सर्व आपल्याला 1-2 ते 3 मिनिट मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेऊयात. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण धुवून भिजत ठेवलेले डाळ आणि तांदूळ याच्यामध्ये टाकून घेऊयात. डाळ तांदूळ फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर चवीनुसार मीठ, 1 चमचा तूप आणि कापलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये 5 कप पाणी टाकून घेऊयात. डाळ खिचडी बनवताना आपल्याला पाण्याचा वापर थोडा जास्तच करायचा आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती 1 अर्धा तास हे छान व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. मध्ये आपल्याला 1-2 वेळा खिचडी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित शिजली जाईल. तर 1 अर्धा तास झालेला आहे. आपण कढईवरचे झाकण काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता आपली डाळ खिचडी अगदी छान व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि डाळ खिचडीसाठी लागणारा तडका तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे आपण तडका पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, 4 ते 5 ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे अद्रक टाकून घेऊयात. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या आणि 3 लाल मिरच्या टाकून घेऊयात. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट आणि थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे आपला तडका तयार झालेला आहे. आता हा तडका आपण गरम असतानाच डाळ खिचडीवरती टाकून घेऊयात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने डाळ खिचडी तडका नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.